नमस्कार, तुम्ही बघताय लोकमत आणि आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये नव्याने लागू होणाऱ्या शक्ती या कायद्याबद्दल. महिलांवरचे आणि लहान मुलांवरचे अत्याचाराचे जे गुन्हेगार आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी, हे खटले जलद गतीने चालावेत यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे दोन कायदे आणत आहेत जे शक्तीच्या अंतर्गत आहेत. नेमकी यामध्ये काय काय तरतूद आहे आणि कशा कशा पद्धतीच्या शिक्षा होऊ शकतात हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया या स्पेशल रिपोर्टला. या कायद्याचं प्रारूप तयार करण्यासाठी एक उपसमिती नेमण्यात आली. या उपसमितीचे प्रमुख होते सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. या उपसमितीमध्ये कोण कोण होतं, यामध्ये होत्या वर्षा गायकवाड, यशोमती ठाकूर, गृहमंत्री अनिल देशमुख, शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील. या पाच जणांनी मिळून हा मसुदा तयार केलेला आहे. शक्ती कायद्यामध्ये या तरतुदींचा असणार समावेश. ऍसिड हल्ले आणि बलात्कारासारखे गुन्हे अजामीन पात्र. ऍसिड हल्ल्याप्रकरणी किमान 10 वर्षांची किंवा मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा. ऍसिड फेकण्याचा प्रयत्न केल्यास 10 ते 14 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास. परिचित व्यक्तीने बलात्कार केल्यास जन्मठेप किंवा मरेपर्यंत जन्मठेप किंवा दंडाची तरतूद. 16 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या मुलींवर अत्याचार झाल्यास गुन्हेगाराला मरेपर्यंत जन्मठेप. सामूहिक बलात्कार प्रकरणी 20 वर्ष कठोर जन्मठेपेची तरतूद किंवा मरेपर्यंत जन्मठेप आणि 10 लाख रुपये दंड किंवा मृत्यूदंडाची तरतूद. 12 वर्षांखालील मुलीवर अत्याचार झाल्यास मरेपर्यंत कठोर जन्मठेपेची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड. महिलांवर पुन्हा पुन्हा अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा. महिलेचा कोणत्याही पद्धतीने छळ केल्यास किमान 2 वर्ष तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड. या कायद्यातली अजून एक वेगळी गोष्ट म्हणजे सोशल मीडिया, मेल, मेसेजेस, इलेक्ट्रॉनिक माध्यम यातनं जर महिलांवरती आक्षेपार्ह कमेंट करण्यात आली किंवा त्यांना चुकीची माहिती त्यांच्याबद्दल पसरवण्यात आली तर त्यासाठी सुद्धा शिक्षेची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. यापूर्वी अशा पद्धतीची शिक्षेची तरतूद थेट कुठल्या कायद्यात नव्हती, मात्र शक्तीमध्ये येणाऱ्या काळामध्ये जर असे प्रकार झाले तर ते रोखण्यासाठीची तरतूद करण्यात आलेली आहे. फक्त शिक्षाच नाही तर शक्ती कायद्याच्या अंतर्गत जी फौजदारी प्रक्रिया चालते, म्हणजे गुन्ह्याचा तपास करणं, खटला चालवणं आणि त्यासोबत अपील करणं, त्यामध्ये सुद्धा आता बदल करायचं सुचवलेलं आहे. ते कालावधी सुद्धा आता कमी केलेले आहेत. गुन्हेगार सुटू नये यासाठीचा प्रयत्न शक्तीमध्ये आपल्याला पूर्णपणे दिसून येतो. त्याबद्दल जर माहिती द्यायची झाली तर तपासाचा जो कालावधी आहे तो 2 महिन्यांवरनं 15 दिवसांवर करण्यात आला आहे. खटला चालवण्याचा कालावधी 2 महिन्यांवरनं 30 दिवसांवरती केलाय, तर अपील करण्यासाठी आता 6 महिन्यांवरनं 45 दिवसाची मुदत दिली जाणार आहे. इतकंच नाही तर अशा पद्धतीचा तपास असेल जर महिला किंवा लहान मुलावरती अत्याचार झालेला असेल तर त्या तपासाच्या पथकामध्ये एक महिला अधिकारी असणं आता बंधनकारक असणार आहे. शक्तीच्या बाबतीमध्ये अजून काही स्पष्टता होणं बाकी आहे, काही मुद्दे समोर येणं बाकी आहे, पण त्यावरती वेगवेगळ्या मान्यवरांची मतं यायला सुरुवात झालेली आहे. या मान्यवरांना काय वाटतं, ही तरतूद कितपत योग्य आहे, कायद्याच्या चौकटीत राहून अशा पद्धतीची अंमलबजावणी करणं शक्य होणार आहे का, हे सगळे मुद्दे मी पुढच्या रिपोर्टमध्ये घेणार आहे. तूर्तास या रिपोर्टमध्ये इथेच थांबते. तुमचे काही प्रश्न असतील, काही मुद्दे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमची मतंसुद्धा सांगा. लोकमतला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा.